मित्रांनो, तुमच्या पण गाडीवर स्क्रॅच पडले, डस्ट हा गाडीवर, त्याला कलर डस्ट झालो. प्रीमियम वॉशिंग, इनडोर आउटडोर, सिरॅमिक कोटिंग, ऑइल अँड टार रिमूव्हर, रबिंग, अलॉय व्हील क्लिनिंग, पूर्ण A to Z गाडी तुमका वॉश करून गावतो. मित्रांनो, आज आपण इलेलो सावंतवाडी मधल्या जर्मन सोल ऑटो डिटेलिंग. शोरूम मध्ये असणाऱ्या गाड्यांपेक्षा चकाचक गाडी करून हवी असली तर ह्यांच्याकडे यावा. वॉशिंग रिलेटेड जवळपास सर्व सर्व्हिसेस ह्यांच्याकडे अवेलेबल असतात. एक्सटेरियर मध्ये ट्रिपर फोम वॉश, अलॉय व्हील क्लिनिंग, अलॉय व्हील प्रोटेक्शन, इंजिन वॉशिंग, इंजिन कोटेशन, अंडर बॉडी कोटिंग, लोगो क्लिनिंग. यानंतर इंटिरियर मध्ये एसी वेंट क्लीन करणं खूप कठीण असतं, पण ह्यात पण यांची एक्सपर्टीज आहे. फोम, वेपर, लिक्विड अशा वेगवेगळ्या गोष्टी वापरून पूर्ण इंटिरियर क्लीन केलं. यानंतर पेंट प्रोटेक्शन, रबिंग अँड वॉशिंग, ग्लो ट्रीटमेंट, सिरॅमिक कोटिंग केल्यानंतर तर गाडीची बॉडी पूर्णपणे चमकते. ग्लास ट्रीटमेंट, लेदर ट्रीटमेंट, फॅब्रिक प्रोटेक्शन, रूफ क्लिनिंग, एक्वा क्लिनिंग असे अनेक प्रकारचे कार वॉशिंग रिलेटेड सर्व्हिसेस जर्मन सोल ऑटो डिटेलिंग कडे मिळतात आणि नवीन गाडीसारखी चकाचक गाडी करून यांच्याकडून मिळतात. मित्रांनो, धुळीचो एक कण पण दिसणार ना. जर्मन सोल ऑटो डिटेलिंग आजच यावा.